डबल वॉइस येतस की माताजी? ना ना क्लियरच ना क्लियरच ना. अशीच आमी आमकां पुराय जाणां वटू मेळ्ळें आमकां कृष्ण कृपा दंडवत प्रणाम विजया माताजी. कृपा प्राप्त जावं आनी कृष्णाल वयर तागेले वयर कथा आयकुनाची अशी ताजी गुणगान करता आमी अशी वटू मेळची आसता. मुरलीधर प्रभू आभार मानता एवरी टाइम ही गिव्स मी ऑपॉर्च्युनिटी. आय ऑलवेज थँक हिम. आता सुरवेज क्लास आता तुम्ही आत्मा ही कशी भगवंताली अंश असं म्हणून हे आम्ही ऐकलीची. विश्वावैरी या विषयावर तुम्ही ते अटेंड केले लास्ट क्लास. आता नेक्स्ट मस्त मस्त इम्पॉर्टंट म्हणारी आज आम्ही एक विषयावर एक मुख्य प्रश्नावैरी असं की व्हॉट हॅपन्स टू द सोल आफ्टर डेथ म्हणून. मग शरीर मृत्यू पावता त्याच्यानंतर आत्मा खंय वता म्हणून. तर ह्या परे क्वेश्चन्स आम्ही केन्नाय निमगिनाचे आमकां मात्र भागवतम श्रीमद भागवतम भगवद्गीता दोन्ही भितर इतले सारे इतले वर्सेस आसाची की आम्ही तांतू भितर फुल लाईफ वी कॅन स्पेंड रिडिंग इट अगेन अँड अगेन. हांव तांतू ताकून एक मिनिमम थोडे वर्सेस काडला आणि विच इज रिलेटेड टू दिस टॉपिक. हे कल्पना नाही म्हणजे इट्स नॉट इमॅजिनेशन, इट इज आध्यात्मिक विज्ञान म्हणटा हाका. आणि भगवंतानं हे स्वतः आमकां सांगला इन भगवद्गीता एंड इन श्रीमद भागवतम. आणि शरीराक मृत्यू प्राप्त करता हे हंतू काही शंका ना आमकां. सो वी डोंट हॅव एनी डाऊट ऑन दॅट. मग आत्मा हक्क मरण ना हेवय कोल्ड घेवचे एक जिवात्माक एक क्लॅरिटी येता लायफा भितर. म्हणजे तांकां एक दे फील दॅट वी नो नाव वॉट इज एक्चुअली वॉट इज लायफ म्हणून. म्हणून हे पुरे कोल्ड घेवचे मस्त इम्पॉर्टंट लायफा भितर की वॉट इज इट, वाय वी आर बॉर्न, फ्रॉम वेअर डू वी कम, फ्रॉम वेअर वॉट इज डेथ, वेअर डू वी गो. आणि ताजेन एक क्लॅरिटी एक भयमुक्ती येता, एक क्लॅरिटी येता आणि डायरेक्शन मेळटा लायफाक की आमी खंय तकून वचचे एक मार्गदर्शन आमकां मेळटा. आता आम्ही श्रीमद भागवतमाचे एक वर्स आसा. आय जस्ट रीड इट. sages 10 point you all can write down this the citations which I give म्हळ्यार खंयचे वर्स खंयचे चॅप्टर सो दॅट तुमकां एक मागीर वाजूच्या काही तुमकां एक कंटिन्युएशन शे मेळटा. सो श्रीमद भागवतम 10.84.13 सेजेस टीचिंग्स ॲट कुरुक्षेत्र. तांचे वर्स आसा यस्यात्मा बुद्धी कुणापेतृ धातुके स्वधी कलस्ति देशु भौम्य इज्यधी यत तीर्थ बुद्धी सलिले न खरीच जनिष्वे अग्नेषु स एक गोखर. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट वर्स. अंत भितरी वॉट इट इज डिस्क्राइब्ड की आमगेल बॉडी आमी फॅमिली आमगेल वाईफ हे पुरो आमगेल परमनंट म्हणून आमी थिंक करताची की आमगेल घर आमगेल फॅमिली मात्र आमी आयडेंटिफाय करताची. हातूंत बरयला की दिस आमगेल बॉडी ते कफ पित्त आणि वायू हाजेन भरलेलं आसा आणि त्या बॉडीक आमी म्हणटाची इट इज आवर बॉडी म्हणून. आणि ऑर्डर्ड म्हळ्यार वेन वी गो फॉर पिलग्रिमेज यात्राक वताची ते उदक पळोवन आमी आयडेंटिफाय करताची की हे दिस इज वॉटर. वी डोंट आयडेंटिफाय दिस एज अ पार्ट ऑफ वॉट द लॉर्ड. ते प्रे करचे बदलाक आमी ते वी जस्ट टेक इट अँड वी गो अहेड. तो ह्या वर्सा बरयला की वी आर नथिंग लेस देन अ काऊ न्ही तो आमी एक ॲस म्हळ्यार डॉंकीशे आमी लायफ लिव्ह करताचे आमगेले. सो वी आर पासिंग थ्रू आणि आसक्ती आमकां अशी तीर्थस्थळां वचूनय आमकां ताजी महात्म्य कळून येवची ते सोडून आमी त्या जनावरांवरी ते पळोवन आमी पुराय वापस येताची. सो दॅट मच फॉलन सोल्स वी आर. आणि प्रभुपाद म्हणटाच आमगेल शरीर मात्र एक अशी केमिकल बॅग. सो कफ पित्त वायू आणि ते बॅग दॅट डिमोनिशेस सो इट डिसइंटिग्रेट जाता आणि आत्माक मात्र मरण ना. आता सटल बॉडी म्हळ्यार कसं जालें म्हणून आमकां वतना. सो वी ऑलवेज आयडेंटिफाय की आमी ग्रॉस बॉडी म्हळ्यार आमगे लिव्हिंग बॉडी ताजेन आमी आयडेंटिफाय करपाचे की वी आर द लिव्हिंग बॉडी. आता सटल बॉडी म्हळ्यार वॉट इज द सूक्ष्म अंश. स्थूल शरीर असता आमगेलें स्थूल शरीर आणि सूक्ष्म आत्मा असता. आणि त्या सूक्ष्म आत्मा म्हळ्यार मन बुद्धी आणि अहंकार त्या प्रमाणेची आमगेल स्थूल शरीर जे आसा ते आमगेल कर्म करता वताचे आमी चांग कर्म करताची वाईट कर्म करताची. आणि त्या लाईफ आफ्टर लाईफ अनेक जीवात्मा भितर जन्म जन्मांतर आम्ही प्राप्त करता जाताची डिपेंडिंग ऑन आवर लास्ट लाईफ कर्म. आता एक हे 4.29.69 4th canto 29th chapter 61st verse talks between Narada and King Prachinabhri. तंत भितर एक वर्स आसा शायनम मामुस्त्रिजा स्वसांतनी पुरुषो यथा कर्मात्मा मणि अहितम भुंके
तद्रसे तारिणे वय. म्हणजे आम्ही निद्दा भितर असताची, आम्ही लिव्हिंग एंटिटीज पुरे आम्ही ड्रीम करता आसा, आम्ही स्वप्ना भितर आसाची, मात्र आम्ही ऍक्च्युअली आमगेल बॉडी भितर असताची, आमगेल स्थूल शरीरा भितर असताची. आणि आमगेल मनान तो बुद्धीन आम्ही ऍक्ट करताची, आमगेले शरीरार आमगेल ऍक्शन्स पुरे आमगेल मन आणि बुद्धी प्रमाणे आम्ही करता वताची. आयदर आमगेल बॉडी एक डॉग बॉडी असता किंवा देवाल एक असता, मात्र आम्ही हे ग्रॉस बॉडी जातरी आम्ही एक नेक्स्ट आमगेले विंगड प्लॅनेटरी किंवा विंगड एनिमल बॉडी प्राप्त करताची, डेमी गॉड बॉडी प्राप्त करताची आणि त्यांची आम्ही एन्जॉय करताची आणि आम्ही आम्ही विसरताची की व्हॉट हॅज वी डन इन अवर पास्ट लाईफ. आता मृत्यूनंतर आम्ही स्थूल शरीर सोडताची, मात्र हे सूक्ष्म शरीर आमगेले वटू घेता आणि मस्त जागरूक असता. आणि आमगे लाईफा भितर पास जालेले पुरे भय, आशा, अनुभव, ताजी चेतना, तागेल पुरे चेतना घेऊन आमगेल कर्मा अनुसार आमकां नेक्स्ट बॉडी प्राप्त जाता. सो एव्हरीथिंग डिपेंड्स ऑन द ऍक्शन्स ऑफ अवर पास्ट लाईव्स. सो इट इज व्हेरी क्लिअरली रिटन इन दीज श्लोकास. आता नेक्स्ट म्हळ्यार कसं जालें की इट इज आमगेले विंगड बॉडी प्राप्त जातरी आम्ही लाईक भगवद्गीतांत ती बरयला लाईक 15.15 वर्स, सर्वस्य चाहम हृदयी सन्विस्तो मत स्मृती ज्ञानम अपोहनम च. म्हळ्यार देव म्हणटा हांव तुगेल हार्टा भितर आसा आणि तुगेल भितर मीन्स आय एम गायडिंग यू. सो परमात्मा जावन हांव तुमकां गायड करता भितरी, मात्र जन्म जन्मांत आम्ही आमकां करचेंच आम्ही करता वताची आणि मागच्या जन्मा प्रतिक्रियान आमकां आमगेले कर्म करता वताचे आणि आमगेल नेक्स्ट ताजेन आमकां बॉडी प्राप्त जाता. तो हृदय आशिल्ले त्या देवाक आमी वी हॅव टू रेकग्नायज हिम की तो आमगेल भितर आसा, तर व्हॉट इज ही टेलिंग अस. सो परमात्मा फॉर दॅट वी हॅव टू अंडरस्टँड कृष्णा, वी हॅव टू कम अँड प्रे टू हिम, तागे शरणागती घेवका अँड देन ओनली ही स्टार्ट्स गायडिंग यू. तर हें फुल्ल करना तशी आमगेल स्थूल शरीर बदलावण जाता आसता, सूक्ष्म शरीर आमगेले मरण पावना. आता अनेक म्हळ्यार आमगेले फुल्ल लायफाचे सोल जज करता ऑल बिकॉज ऑफ अवर कर्मा ना, आणि ते मस्त हाय सुपरविजन अंडर असता. आमकां गोतना की गॉड इज एक्चुअली आमकां कृष्णा हॅज गिवन, वी हॅव टोल्ड कृष्णा दॅट वी वॉन्ट टू गो ऑन अर्थ, आमकां अशी तुगेले बरी एन्जॉय करचें आसा. सो ही मेक्स अस फॉरगेट ऑल अवर पास्ट लाईफ. आणि एव्हरीबडी हू हॅज रेड, आय डोंट नो हाऊ मेनी हॅव रेड श्रीमद भागवतम. श्रीमद भागवतम भितर एक थर्ड कॅन्टोन टू 31st चॅप्टर तांत भितर व्हेरी व्हेरी क्लियर दिला. यू कॅन गो बॅक अँड रीड इट. कॅन्टो 3 चॅप्टर 31 वर्स 1 to 5 तांतो आमगी कशी आमी लाईफ भितर येताची, कशी कोणाला आम्हाला पोटा भितर कशी येताची आणि त्या चाइल्डाक तांत कितले भोगच्या लागता वेन ही इज इन द मदर्स स्टमक. ते मस्त क्लियर बरयला. लॉर्ड कपिलास इन्स्ट्रक्शन्स ऑन द मुवमेंट्स ऑफ द लिव्हिंग एंटिटीज. आता आमकां नेक्स्ट जन्म प्राप्त जावच्याक आमकां कितले बाद जाता असं ते ह्या वर्सान कळटा. श्री भगवान वाच कर्मणा दैव नेत्रेण जंतुर्देहो प्राप्यते स्त्रिय प्रविष्ट उदाराम पुंसो रेतकनाश्रय. म्हळ्यार पर्सनॅलिटी ऑफ गॉड, देव आमकां स्वता म्हणटा की प्रत्येक तुगेल पुनर्जन्म खंय जाता आणि खंयचे कडेन जाता त्यावेळी तो निश्चित करता. सो वन्स द सोल लिव्स द बॉडी सर्वोपरेल प्रभुले नियंत्रणाची पुराय जाता म्हणून, आणि स्वतः कर्मानुसार जीवात्माले त्या श्रियाल खंयची स्त्रियाल गर्भांतू तो वताच त्यांनी त्यावेळी फुल्ल पर्सनॅलिटी ऑफ गॉड ओनली डिसाइड्स. सो एव्हरीथिंग इज अंडर द सुपरविजन ऑफ द सुप्रीम लॉर्ड and according to the work of the living entity, the soul is made to enter the womb of the woman through the particle of the male semen to assume a particular type of body. म्हणजे खंयची गर्भांत वता खंयची ते पुरे आमगेले इट इज ऑल कंट्रोल्ड. आता चॅप्टर 3 कॅन्टो 3 चॅप्टर 31 तुम्ही पळय, इफ यू रीड इट, तांतू प्रत्येक महिन्या भितर त्या चाइल्डाक कितले बाद जाता आणि तो कितले रडत देवा लेगी की तू म्हाका खंतू तकून भायर काडया, पोटा तकून भायर काडी, आय विल स्टार्ट प्रेइंग टू यू. हांव तुका वापस प्रे करता, आय विल नेवर फॉरगेट यू, आय विल ऑलवेज रिमेंबर यू, अशी पाय धरता ताका.
आणि पोटा भितर इतले बाद म्हळ्यार ऑल द एसिड्स हे सो फर्स्ट मंथ सेकंड मंथ थर्ड मंथ एवरी मंथ ही इज प्रेइंग टू द लॉर्ड प्लीज टेक मी आउट ऑफ हियर आय कांट बेर इट आणि तंत भितरी वेन द मदर इज इटिंग पंजंट इटिंग बिटर तांकां कशी विंगड विंगड बाद जाता चेल्डाक सो हें पुराय हांतू भितर आमी जन्म जन्मांतर आमी हें पास करता आसाची आतां व्हेरी नायस वन मोर वर्स इज देर 3.31.44 हांतू कशी एक लिव्हिंग एंटिटी म्हणजे एक जिवात्माक एक खंयची बॉडी मेळटा तागेले फ्रुटफूल एक्टिविटीज जाना म्हणजे ताण केल्ले लास्ट जन्मांतू आणि हे रिएक्शन म्हणजे हाचे केल्ले कर्माचे रिएक्शन केन्ना संपूर्ण जाता म्हणजे भोग म्हणटाची ते केन्ना कंप्लीट जाता तेन्ना आमकां मरण येता सो व्हेरी नायस इट इज जीवो ही अस्त्रानु देहो भूतेंद्रिय मनोमनः तन निरोधोस्य मरणम अविर्भावस्तु संभव म्हळ्यार कशी आमकां आमगेले हाचेतू आणि केन्ना आमगेले रिएक्शन स्टार्ट जाता त्या नेक्स्ट जन्म केलेले आमगेले पाप कर्म पुण्य कर्मा निमित्त आमकां नेक्स्ट रिएक्शन केन्ना स्टार्ट जाता ताका जन्म म्हणटाचे सो इट इज अ व्हेरी व्हेरी ब्युटिफूल वर्स 3.3 कॅन्टो 31st चॅप्टर 44 सो वॉट इज डेथ अँड वॉट इज लाईफ तर ताची आमकां केन्ना डिफरन्स कळटा तेन्नाची आमकां नेक्स्ट वी कम टू द रोल ऑफ कर्मा आता कर्म आणि गुण हे दोन आसता व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट इन अ सोल्स जर्नी वेन वी कम टू गुण आणि कर्म कर्म तर आम्ही आयकलींच आतां दिस 13th चॅप्टर भगवद्गीतांत बरयला नेचर एन्जॉयर अँड कॉन्शियसनेस पुरुष प्रकृती स्थो भुक्ते प्रकृती जनगुण कारणम गुणो संगो अस्यत सत अस्यत योनी जन्मसु जन्म वापास लिव्हिंग एंटिटी म्हणजे जीवात्माक हे 3 मोड्स ऑफ मेटेरियल नेचर म्हणटाची सतगुण तमगुण आणि रजोगुण हे 3 मोड्स आतां आमगे लाईफ आमी केन्ना आमी बॉर्न जाताची आमगे लाईफ हे 3 गुण भितरीच आमी जगता आसताची केन्ना आमी मोड ऑफ गुडनेस आसताची म्हणजे चांग काम करता आसताची देवाला आराधना करता आसताची सडनली वी गो इन टू द मोड ऑफ वी गो इन टू tamaguna so we do wrong things then suddenly we do rajoguna means we are enjoying life we are enjoying our money we are enjoying richness wealth तो हे प्रत्येक मनशाले लाईफा भितर हे वयर सकल वता आसता केन्नाय द 3 गुणास कीप ड्रायव्हिंग अस टू डिफरंट लेवल्स आणि हांतू भितर आमी चांग कामां करताची वायट कामां करताची आणि विंगड स्पिशीज भितर आमी बॉर्न जाताची आता हे कोयची खातीर जिवात्माक एक शरीरांतून दुसरे शरीरांत प्रवेश करता आसता ट्रान्स मायग्रेशन म्हणटाचे हाका हे करता करता आमी विंगड गुणा भितर आमी पास जाता आमगे मस्त जन्म जाता आसता आता सेकंड चॅप्टरांत हे बरयला सेकंड चॅप्टर ऑफ भगवद्गीतांतू की आमगेल हे एन्जॉय करची वृत्ती निमित्ताच आमी हे मोह म्हळ्यार हे अटॅचमेंट हाचे निमित्ताच आमी हे विंगड लाईफ पास करता आसताचे द सोल पासेस थ्रू डिफरंट लाईफ टाइम्स आता ते कशें कंपेर केला की आमी ड्रेस कशी चेंज करताची वी कीप चेंजिंग आवर ड्रेसीस ते ड्रेस चेंज करचे तशीच आमगेले लाईफय चेंज जाता आसता मात्र आमकां मागशी जन्मा कसं झाला ते वी डोंट रिमेंबर बिकॉज कृष्णा सेज यू फॉरगेट एव्हरीथिंग स्टार्ट फ्रेश एव्हरी टाइम ही टेल्स अस स्टार्ट फ्रेश एव्हरी टाइम ही वेट्स की यू कम बॅक टू मी थिंक ऑफ मी कम बॅक टू मी थिंक ऑफ मी बट वी कंटिन्यू टू बी इन अवर मेटेरियल लाईफ आता हे अशीच आमगे भौतिक इच्छे प्रमाणे आमकां जन्म मेळता आसता आता व्हेरी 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 ब्युटिफूल कॅन्टो 5 चॅप्टर 26 सांगतू वर्स 6 हेलिश प्लॅनेट्स हे चॅप्टर वाजिलेल कोणेय देन एव्हरीबडी विल स्टॉप डुईंग पाप कर्म हांतू भितर इतले लायक कोण एक्सप्लेन केला की व्हॉट हॅपन्स टू अ सोल वेन इट डज रॉंग थिंग्स अँड व्हॉट इज द ताची परिणाम कसले पण मस्त क्लिअरली बरयला आता हे वर्स इज सेइंग यत्र हे भगवान पित्र रजो वैवस्त्व स्वविषयं प्राप्तेषु स्वपुरुषे जंतुषु सम्प्रतेषु यथ कर्मवदनं दोषम एवं उल्लंघिता भगवाच शसन सगुण धम धरती दिस टॉक्स अबाउट यमराज so this verse is all about Yamraj. So Yamaraj amgela he is a Surya Devaloch putu, very Shaktishali putu.
आणि पित्र लोकांतून राबता आणि तांगेले असिस्टंट पुरे मस्त असिस्टंट्स असायची यमदूत म्हणतात तांकां तो देवान बरयलेले मस्त इज अ व्हेरी फॉलोवर ऑफ द रुल्स तो ही फॉलोज ऑल द रुल्स दॅट कृष्णा हॅज गिवन हिम तो यमदूतांक पाप कर्म जाले पुराय जाणाक मरण पावतरी तांगेले हाडता सो यमदूताल काम म्हळ्यार आफ्टर एव्हरीबडी डाईज अँड समबडी मस्त पाप केले जाणाक तांणी हाडू यमदूता लेगी हाड दिता यमराजा लेगी आता यमराज तांकां कशें जज करता ऑल दिस इज रिटन इन द भागवतम इमॅजिन so very beautiful this chapter is तो यमराज तांक जज करता तांगेल पाप कर्मा अनुसार तांकां तो नरक लोकांत पेटयता आणि ताका पनिशमेंट म्हणून तांकां व्हेरी बॅड हेलिश प्लॅनेट्स यू रीड अबाउट दिस यू विल अंगाक कांट येतकेने तो तशीची धार्मिक जाणाक मीन्स हू आर गुड हू हॅव बीन इन सतगुण अँड हू हॅव डन चांग कर्म केलेले असता तांकां स्वर्ग लोका वच्चाक तांकां प्राप्त जाता आणि धार्मिक आशिल्ले लोकांक म्हळ्यार गंभीर पाप केले जाणाक मात्र मस्त दुःख येता सो वेन वी आर गोईंग थ्रू दिस दुःख देन आमकां आलोचन करता की हे आमगे पास्ट लायफा केलेलेच आमकां दुःख आमी भोगता आसाची म्हूण ते देवा लायक हाव लॉर्ड कुंतीमान had taken this blessings all the hardships that she had undergone कुंती महाराणी तीन ब्लेसिंग्स म्हणून घेतिले तशीची आमकां ह्या जन्मा आयले दुःख आमी आमगे लास्ट जन्माचे पाप कर्माचे आमी भोगता आसाची ते भोगून जाऊ आमगेल देवार म्हणून आमी प्रे करता आता विंगड जाणाक विंगड लाईफ द सोल्स गो थ्रू डिफरंट लाईफ्स आता कोण चांग कर्म केलेले असतात आणि देवगण म्हणून जातात सो देवगण इज अ डेमिगॉड्स सो डेमिगॉड म्हणून तांकां मनुष्य म्हणून जनावर म्हणून थोडे जण बर्थ मेळटा थोडे जण पक्षी थोडे जण किडो some people become sant they become sant mahatma they have done good karma or some become aquatic animals म्हणजे इतले विंगड अंत भितर आम्ही बॉर्न जाताची आणि आमकां गैरसमज असता की आम्ही पुराय वी आर रुलिंग द वर्ल्ड वी आर कंट्रोलिंग द वर्ल्ड सो वी कॅन बी जस्ट बॉर्न एनीवेअर आणि ते आत्माच नेक्स्ट शरीर डिपेंड जाता आमगेल कर्म सो 3 थिंग्स वन इज अवर कर्म सेकंड इज द गुणा विच आय टोल्ड गुणा सत रज तम तो आम्ही कॉन्स्टंटली आमकां कंट्रोल करता की वी कम बॅक टू द सत्व गुणा वी कम बॅक टू द सत्व गुणा आणि लास्ट म्हळ्यार मोस्ट इम्पॉर्टंट म्हळ्यार आमगेल इच्छा दिस ऑल्सो वी ऑल नो वी हॅव ऑल रेड द भगवत गीता आता प्रकृती एक निश्चित नियम असा आणि आत्मा ऑटोमॅटिकली दुसरी बॉडी घेता आता हे कर्म गुण आणि इच्छा हे 3 हाजेर आमगेले नेक्स्ट आमगेले डेस्टिनेशन प्लॅन जाता आता कशी ते विंगड शरीर मेळटा आमकां तांतूंताय आमी माया भितरी आसाची वी आर ऑल लॉस्ट इन माया मोड ऑफ इग्नोरन्स पनिशमेंट मेळटा असं आमी वापास सिन्स करता आसाची वापास पाप करताची वापास आता हे विंगड शरीर मेळटाची विंगड्स मोड्स ऑफ नेचरा भितर भोंवताची गुणसंग म्हणटा ताका गुणसंग ताजे चेंजान परिणाम भोगताची जीवात्मा ते प्रमाणे सृष्टी जन्म घेता थोडे जण उचित सात्विक तामसिक राजविक मग 3 मोड्स ऑफ मेटेरियल नेचर मस्त इम्पॉर्टंट आता 14.17 वी हॅव रेड सत्वर संजयते ज्ञानम राजसो लोभ एव च प्रमदा मोह तमसो भवतो ज्ञानम एव च म्हणजे मोड ऑफ गुडनेस भितर आम्ही असताना आमकां ज्ञान मेळटा सो वाय मोड ऑफ गुडनेस और वाय सत्वगुण इज इम्पॉर्टंट तांत भितरी मात्र आम्ही असल्यारी आमकां ज्ञान मेळटा मोड ऑफ पॅशन म्हळ्यार आम्ही रजगुणा भितर असल्यारी आमकां ग्रीड डेव्हलप जाता ग्रीड म्हळ्यार लोभ डेव्हलप जाता आणि मोड ऑफ इग्नोरन्स म्हळ्यार आम्ही अज्ञाना भितर आम्ही जगता आसाची इन इग्नोरन्स तरी फुलिशनेस म्हळ्यार वी आर बीइंग भ्रांती लायक इल्युजन म्हणटा मूर्खता तो मोड ऑफ इग्नोरन्सा भितर आमकां मूर्खता आमी मूर्ख म्हणून आमी लायफ स्पेंड करताची आनी एक पिश्यापणस आहे म्हळ्यार इल्युजन वी आर इन भ्रांती सो वी डोंट नो वॉट वी आर डुईंग म्हणूची आमकां हे 3 गुण संघा दाखून आमगेल वैर काडटा मीन्स द लॉर्ड हॅज सेड इन द भगवत गीता दॅट वी हॅव टू रायज अबाव द 3 मोड्स ऑफ मेटेरियल नेचर म्हळ्यार इट्स नॉट दॅट वी आर व्हेरी गुड वी आर इन द मोड ऑफ गुडनेस वी आर डुईंग पूजा एव्हरी डे तेवय नाही सो लॉर्ड सेज यू रायज अबाव ऑल 3 मोड्स and you come to that sthal where you are into Krishna consciousness, where you are in the devotee association,
आणि ऑल दिस इज possible only when you read the Bhagavatam, when you read the Bhagavad Gita. So only doing puja. So we say that all these puja आणि ह्या करचे, what is that, rituals करचे, त्या पुरे विंगड विंगड युगा भितर आशिल्ले. So in this we have to acquire ज्ञान, which is very very important. And अर्जुन आणि कृष्णाला त्यांच मागितलेले मार्गदर्शन निमगिलेले की कशी आम्ही करचे. सो प्लीज इन्स्ट्रक्ट मी म्हणेल. पण मनशाने अशीची श्रवणम केल्यारी आम्ही पुराय जण अशी श्रवणम करताची या विश्वारी प्रकृती वैरी राज करचे. सो राईट नाव वी आर इन द मोड ऑफ मेटेरियल नेचर. तांतू दाखून आम्ही कशी भायर येऊ न्हू, हे इच्छा दाखून हे पुरे हें जावका त्या जावका, अनंत एक आध्यात्मिक आनंद अनुभव करचे खातीर वी हॅव टू कम आउट ऑफ दिस. आणि एक शाश्वत आनंद मेळटा. वन्स यू गो इन टू यू गेट लॉस्ट इन श्रीमद भागवतम. तो एक अनुभव करता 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 एक विंगड आनंद मेळटा आणि तो शाश्वत आनंद जीवना भोगचे म्हणजे इटर्नल ब्लिसफुल लाईफ वी स्टार्ट लिव्हिंग. अँड दॅट इज पॉसिबल ओनली वेन वी क्लिअर अवर कॉन्शियसनेस. वी रिअलाइज ऑल दीज थिंग्स अबाउट डेथ, अबाउट सोल अँड एव्हरीथिंग. आणि ताची नंतर आम्ही भागवतम आणि वाचून आमकां ताची अंडरलाईन पुरे आनिके आनिके कळटा. दॅट टाइम वी रिअलाइज की हू वी आर. आता रोल ऑफ कॉन्शियसनेस कशें आसता, आता हें पुराय आमी डिसायड केलें, आमी करचें स्टार्ट केलें. आता आमगे डेथा टायमार हाऊ वी कॅन कम आउट ऑफ दिस. मरणा वेळारी आमकां अगर देवाल नाव घेवका. वी ऑल नो दिस अंतकालेच मामेव स्मरणम मुक्त केवलरम कलेवरम यह प्रयति स मद्भावम यति नास्ते अत्र सम्यसा. वी ऑल नो that while dying, if we take Krishna's name, we will get delivered, we will go back to God. आणि हे पुरे जाणां गोत आसा. मन कशी आम्ही डेव्हलप करची कॉन्शियसनेस की दॅट वेन वी आर इन सिकनेस ऑर वेन वी आर डाईंग आमकां कशी तागेल नाव उडगास वरता. तो दॅट इज व्हेरी व्हेरी डिफिकल्ट. पण दॅट आता वी अंडरस्टँड फ्रॉम दिस वन श्रीमद भागवतम अजामिल स्टोरी सिक्स्थ कॅन्टो सेकंड चॅप्टर 15 की तांणी अजामिलाल पुत्ताल नांव नारायण आशिल्लो. म्हूण मरता आसतना ताणें नारायण नारायण म्हूण ताका चायल्ड आपयलेलीची. मात्र ताका यमदूत ताका घेवचे आयलेली यमदूत वापस चमकलीची. देवदूत आयलीच थंय आनी तांणी म्हणलें ना ना हांण देवाल नांव घेतला म्हणून आमी हाका वी विल टेक हिम टू द लॉर्ड अगेन. तो तागेल फुल्ल तांणी अजामिलान मस्त पापकर्म केलेले. मात्र जाल्यारय ताका प्राप्ती जाली. देव ही कुड अटेन द लॉर्ड because he said in the last death he told the Narayana. At तेव्हाही आमकां we can do that also. But to remember the Lord, we will have to go through a lot of remembering नाम स्मरण, हरी नाम जप. त्या पुरे करतरी we can come into it. म्हणूची व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट की हे पुरे पाताल लोका वच्ची प्रशी पाप कर्म करून भोगची सोडू आम्ही एटलीस्ट वी शुड कम इन टू अ डेस्टिनेशन विच इज गुड. आता खंय आता वेर डज द ऍक्च्युअली द सोल गो. आता खंय आम्ही म्हणले की दे अंडरगो अँड न्यू जन्म. आता डेस्टिनेशन आफ्टर डेथ कसले. आता हें कारण जाल्यारी आत्मा खंय वता. तर गीता भितर आम्ही वापस 14th चॅप्टरांत बरयला की ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्त मध्ये तिष्ठन्ति राजस जगन्य गुणवृत्तीस अधो गच्छन्ति तमस. म्हणजे मोड ऑफ गुडनेस जालेल जायण आणि हायर प्लॅनेट्स वताचे. सो हायर प्लॅनेट्स म्हळ्यार वी गो टू लॉर्ड ब्रह्मा सत्य लोकांतू सत्वगुण आशिल्ली उच्च ग्रहार वताची. मस्त ग्रह आसा. सो वी गेट इन टू द डेमिगॉड वर्जन. लॉर्ड ब्रह्मा आपची कडेन वी कॅन बिकम ब्रह्मा ऑल्सो. वी कॅन बिकम ऑल द डेमिगॉड्स. आता नेक्स्ट म्हळ्यार मोड ऑफ पॅशन आशिल्ली जायण हंगाची भुमिरी आसताची. सो वी आर डुईंग गुड वॉट एवर वी आर इन डिफरंट मोड्स. मग आमगेल कर्म आम्ही मस्त काही वाईट कर्म करना जाल्यार आम्ही वापस वी आर बॉर्न ऑन अर्थ. आता मनुष्य जीवन मेळतरी पुढची संभावना आसा. अगेन वी विल डू बॅड कर्मा आणि वापस वी कॅन बिकम एनिमल. वी स्टार्ट इटिंग मीट वी विल बिकम टायगर. तो हांतू भितर गोल गोल वत्ता वत्ताची पुढची संभावना मस्त असता. आणि तमगुण आशिल्ली जाण तांणी 80 lakhs स्पिशीजा भितर मध्ये तांणी वनस्पती प्राणी पशु पक्षी ह्या चक्रा भितरी शिरकून बसताची.
सो इट इज व्हेरी व्हेरी वापस भक्ती केली की यू कॅन अगेन टेक कृष्णाज नेम अँड यू कॅन कम आउट. आता मस्त इम्पॉर्टंट की ग्रेट सोल्स आता लाईक प्रभुपाद हिमसेल्फ आम्ही सांगेत पुनर्जन्म म्हणजे वी ऑल नो 8.15 ऑल्सो that it is janma is dukhalayam ashashvatam, this bhumi is dukhalayam ashashvatam mantra dev attain kartari we can return. So Prabhupada has gone back to the Lord never to return to this temporary world. तो ह्या फुल वर्ल्ड म्हणजे मिझरी भितर तकून आम्ही भरल्यांची जाल्यार कृष्ण लागी एक पटी पावतरी भक्त वापस या जन्म मृत्यूचे दुःखालयाचे जगा तकून वापस येवचे आमकां पडना. आध्यात्मिक जग असतलें कृष्णान स्मरण केल्यारी आत्मा थंय परमनंटली थंय स्थायी असता. वन्स वी गो बॅक टू गॉड इट वी कॅन कंटिन्यू टू बी देर. म्हणून प्रभुपाद म्हणटाची उच्च ग्रह मात्र माया सुख दिताची मान सत्य सुख नाही. सो वेर एवर वी आर इन अवर ग्रहस इवन द गॉड्स डेमी गॉड्सांक वापस मनुष्य जीवन घेवका जाता टू कम आउट ऑफ द सायकल ऑफ बर्थ डेथ डिजीज अँड ओल्ड एज. म्हणूची एक रिमेंबरिंग द लॉर्ड विदाउट एनी डिव्हिएशन. एक दिवस ते देवाक विसरना तशी देव म्हणटा की यू कॅन अटेन मी अनन्य चेत सततानी यो माम स्मरती नित्य स म्हणजे सदाची तागेर उडग आसता न्हू तस्य हम सुलभ पार्ता नित्य युक्तस्य योगिना म्हणजे अनइंटरप्टेड अनमोटिवेटेड वी हॅव टू प्रे टू कृष्णा एव्हरी डे. म्हणटा कृष्ण म्हणटा देन आय एम व्हेरी इझी टू ऑप्टेन. तो इन द भगवद्गीतान भागवतमान तो ताणें विंगड विंगड सांगला what you are going to go through if you do pap karma, if you are in the wrong mode of goodness, or what it is to obtain me. विंगड opportunities दिला आमकां की एटलीस्ट रिमेंबर मी विदाउट डिव्हिएशन. एक दिवस ते सोडना तशी देन ऑल्सो यू कम बॅक टू मी and when you're dying you remember me, then also you come back to me. So how we need to groom ourselves, how we need to conduct ourselves हे पुरा आमकां हे बुक्स अदकून कळटा. अट अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्व केवलरम यह प्राप्ति सद्मा भावम यह नास्ति अत्र संशय. आणि एंड ऑफ लाईफ when you're quitting this body remembering me alone will you will attain my nature. म्हणजे आम्ही देवाले अंशा भितरी आम्ही वी विल गो बॅक टू गोलोक वृंदावन. ऑफ दिस देर इज नो डाऊट हातू काही संशय ना म्हणता देव. इतले क्लिअर वर्ड्स आमकां बरोवन दिला इन भगवद्गीता. आणि ह्यावेळी म्हणला मन मना भव मद भक्तो मद याजी माम नमस्कुरु मामेवैस्यशी युक्त वैवम आत्मना मद परायण. म्हणजे एंगेज युअर माइंड. सो ही इज टोल्ड engage your mind, think of me. मेगेले आलोचन करता राब मेगेल भक्त जा म्हाका पांय पडी मागेल वर्शिप करी पूजा करी आणि हे पुरे केल्यारी तू 100% मेगेले वापस येता. सो दिस इज वन मोर थिंग ही इज टोल्ड हाऊ वी कॅन अटेन हिम अँड कम आउट ऑफ दिस सायकल ऑफ बर्थ डेथ डिजीज अँड ओल्ड एज. बट स्टील वी कंटिन्यू टू डू वॉट वी वॉन्ट टू डू. आता संपूर्ण मन कृष्णार दवरचे, कृष्ण स्मरण करचे, कृष्ण भक्ती करची, प्रणाम करचे, पूज करची, तेन्ना मनीस वापस मुक्ती मार्गार येता. सो मुक्ती मार्ग इज व्हेरी इझी बट व्हेरी डिफिकल्ट. कृष्ण चेतना भक्ती योग करच्याक सदा चॅन्टिंग करचे, सदा भगवद्गीताक वाजूचे, भक्त गणाल संगती ऑल वॉट यू ऑल आर डुईंग वापस पुरे कर्म करून कृष्णाकाचे अर्पण करचे. सो मेटेरियल लाईफ वॉट एवर वी आर लिव्हिंग एज ग्रहस्थास अगेन यू गिव्ह इट बॅक टू हिम सेइंग दॅट हे मेगेल खाली एफर्ट्स हे केलेलं हांव पूर्ण तुका अर्पण करता. सो आय डोंट गेट बॅक द कर्मा बिकॉज ऑफ दॅट. दॅट इज वॉट वी से कमिंग आउट ऑफ द मोड्स ऑफ मेटेरियल नेचर. हे तिन्ही गुण दाखवून आम्ही कशी वैर करून आमगे कर्मय करून वी गिव्ह इट बॅक टू हिम दॅट कृष्णा यू प्लीज आय सरेंडर टू यू, आय गिव्ह यू ऑल दिस बॅक. आता लास्ट म्हणारी सर्व धर्म परित्राज्य माम एकम शरणम व्रज अहम त्वम सर्व पापेभ्यो मोक्षयामी मासुचा. वापस आता कृष्णान फुल भागवतम म्हणलें, भगवद्गीता एव्हरीथिंग ही टोल्ड टू अर्जुना. मग लास्ट ताण कसं म्हणलें हे पुरे तू विसरी. यू फॉरगेट एव्हरीथिंग अँड यू ओनली रिमेंबर दॅट यू सरेंडर टू मी. फक्त म्हाका एक शरणागतीत करी अँड अगेन यू विल कम बॅक.
So again, he makes it that how we can go back to him and come out of the cycle of birth, death, disease, old age. तो भगवत गीतांत इतले विंगड विंगड करेन आमकां उपाय दिला. So this is the last thing. He says if you can't remember all this, guna, karma, you can't remember anything, तू एकच मेगेल टोटल यू सरेंडर टू मी, I will take care and you do not fear. कसल्याचे तू भंय करक म्हूण ना, हांव तुका फुल्ल टेक ओवर करता. अंतिम शब्द तागेले घ्यायची. आता एक लास्ट म्हळ्यार एक मुक्ती आणि लिबरेशन. सो आय विल लिव्ह यू विथ दिस लास्ट 2-3 वर्सेस श्रीमद भागवतमाचे चित्रकेतू लॅमेंटेशन. आणि तो डेस्टिनेशन आफ्टर डेथा विषय बरेला की मुक्तानाम अपि सिद्धानाम नारायण परायण सुदुर्लभ प्रसन्नात्मा कोटी स्व अपि महामुनी. म्हणजे शिला विश्वनाथ चक्रवर्ती म्हणटाची की लिबरेशन जाय. आता आम्ही वी आर ऑल इन द मेटेरियल वर्ल्ड, वी आर ऑल इन अवर गृहस्थ आश्रम आणि पुराय जाणां गोतस एवरीबडी थिंक्स म्हाका मुक्ती जाय, म्हाका लिबरेशन जाय. एवरीबडी थिंक्स वी वॉन्ट लिबरेशन. बट भौतिक जिवनांतूच आम्ही व्यर्थ असताची. स्टील वी आर इन अवर ओन वर्ल्ड, कर्म करता असताची. बट ऍक्च्युअल वेन व्हॉट इज लिबरेशन? लिबरेशन मीन्स वी कम आउट अँड वी डू वनप्रस्थान, आसक्ती पुरा विसरची, संन्यास घेवचे. सो ऑल दिस इज व्हेरी डिफिकल्ट फॉर अस एज गृहस्थ. आमकां मस्त डिफिकल्ट. म्हणून आता नेक्स्ट कसं करता म्हळ्यार भगवद्गीता ज्ञान आम्ही वन्स वी गेट द ज्ञान वी नीड टू टेल की कृष्णा ऑल्सो सेज इन भागवतम की एक मस्त होड डिवोटी लाईक वन हू टेक संन्यास, वन हू गेट्स इन टू लिबरेशन मोड, वन हू गेट्स इन टू संन्यास मोड. हे मस्त डिफिकल्ट म्हणून आणि मस्त व्हेरी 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 रेअर इट इज रिटन. व्हेरी फुल पीसफुल, एक्स्ट्रीमली रेअर. म्हळ्यार शुद्ध भक्त वापस कर्मजन्मा देखून भायर येवन मुक्त जावन शरीर घेवचे, सोड तो लिबरेशन घेवचे मस्त डिफिकल्ट. म्हणून कसं व्हॉट इज पॉसिबल देन? व्हॉट इज पॉसिबल ऑल्सो ही सेज. तो ही टेल्स दॅट आमगेल मेन म्हळ्यार धर्म, ऑक्युपेशन आमगेल कसं म्हळ्यार हाऊ वी कॅन एंटर इन टू डिवोशनल सर्व्हिस. So we cannot, we are all in the material world, we are all in amgel grahasth ashramantu. So we cannot become like those rare sannyasis. म्हणता आम्ही कसं करूया म्हणून त्यांनी सांगला. नेक्स्ट दिस इज द नेक्स्ट वर्स श्रीमद भागवतम फर्स्ट चॅप्टर अंतस. सवम पुंश पराधमो यतो भक्तिर अद्योक्षजे अहैतुकी अप्रतिहता ययताम सुप्रसिद्धती. म्हणजे आम्ही कसं करूया आमगेल सुप्रीम धर्म म्हळ्यार लविंग डिवोशनल सर्व्हिस ऑफ द लॉर्ड. So what we can do is devotional service into the Lord, and such devotional service we should completely surrender until the Lord is satisfied. म्हळ्यार एक उद्देश रहित. म्हळ्यार I don't ask the Lord की म्हाका हें जाय तें जाय म्हणून हांव तुका प्रे करतास. नो, it should be unmotivated. It should be निरंतर, सदाची. तर हे दोन आम्ही केल्यारी it will help us to at least come out of little bit on the higher side of the Lord's wish. सुत गोस्वामी म्हणटाची वेदाच दोन्ही मार्ग बरेला. प्रवृत्ती मार्ग म्हणजे सेन्स एन्जॉयमेंट आणि निवृत्ती मार्ग म्हणजे रिनन्सिएशन. आणि मध्ये आम्ही असाची मेटेरियल लाईफ आम्ही एन्जॉय करता असताची फुल ऑफ मिझरी. आणि डिवोशनल सर्व्हिस हे एकच आमकां दोकून भायर हाडटा. आणि जीवनाचे पूर्णत्व म्हळ्यार आमकां कृष्णा वटू संबंध वापस जिवीत करचे. सो वी आर ऑल ऑलरेडी स्टार्टेड, आमगेल जर्नी स्टार्ट जाला आणि तेंच आमगेल मेन एम लायफाचे. आणि मुक्ती आमगेल खातीर म्हळ्यार कृष्णाले अनंत प्रेम प्राप्ती. सो फॉर अस मुक्ती शुड बी कृष्ण प्रेम. भक्त जावन कशी तागेल सेवा करून हाऊ वी कॅन अक्वायर अनंत कृष्ण प्रेम. That should be our object. So with that I will end. So with that I will end my class. So thank you very much. Hare Krishna. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद माताजी. मस्त तुम्ही चंद कोरनु डिटेलान तू एक्सप्लेन केलात ह्या टॉपिक. कोणाका कसं प्रश्न असल्यारी तुम्ही निमगू येता माताजी लेगी चॅट बॉक्सारी घालले येतं.